Hi children, we are learn math chapter class 5 chapter 12 perimeter and area. This is a lecture number 10. Okay. In previous lecture we are learn what is a perimeter. In this lecture we are learn area, how to calculate area. This is the हे काय हे रेक्टेंगल आहे बरोबर आहे. रेक्टेंगल मध्ये opposite sides are equal. Opposite sides are equal. Correct. So ABCD is our rectangle. Length of rectangle is 6 centimeter and breadth is 3 centimeter and breadth is 3 centimeter. How to calculate area in this rectangle? How to calculate area in this rectangle? Okay, in perimeter we are consider only a outer surface, only a outer surface. This surface, this surface, this is the outer surface. Okay, only a outer surface. But in area we are consider all surface inside the rectangle. All surface inside the rectangle. In perimeter, only consider outer side. Only consider outer side. Calculate sum of the all outer side is called perimeter. But in area, we are calculate all surface inside the rectangle. Correct? समजते तुम्हाला? ठीक आहे. ओके. बघा आपण काय केलं आता आपण 1 सेंटीमीटरचे किती 1 सेंटीमीटरचे किती भाग केले बघा 1 सेंटीमीटरचे किती भाग केले 1 2 3 4 5 6 1 सेंटीमीटरचे आपण 6 भाग केले बरोबर आहे लाईनला करेक्ट ठीक आहे आता आपण ब्रेकचे पण 1 सेंटीमीटरचे 3 पार्ट केले दिस इज अ 1 2 अँड 3 पार्ट्स केले बघा आपण लेंथचे 6 पार्ट केले कारण आपली लेंथ किती दिली आहे 6 मीटर 1 सेंटीमीटरचे किती भाग होतील तर 6 भाग होतील आणि आपली ब्रेथ किती आहे 3 मीटर तर 1 मीटरचे किती भाग होतील तर 3 भाग होतील बरोबर खाली पण तसेच केले आपण ठीक आहे लेंथचे खाली पण आपण 6 पार्ट केले आणि ब्रेथचे 3 पार्ट केले करेक्ट आता आपण काय करू हे भाग आपण एकमेकाला जोडू बरोबर हे भाग आपण एकमेकाला जोडू ओके आता काय झालं आपल्याला काय झालं बघा 1 सेंटीमीटर स्क्वेअर सेंटीमीटर 1 स्क्वेअर सेंटीमीटरचे एक एक भाग झालेत बघा 1 सेंटीमीटरचे दिस वन असे किती भाग झालेत वरती 6 इकडे 3 बरोबर टोटल किती झाले बघा टोटल काउंट करा टोटल बघा 6 प्लस 6 किती 18 झाले बरोबर 18 भाग झाले 18 काय झालं त्याचं 18 काय झालं व्हॉट इज 18 18 इज area of this rectangle and it is a measure in square meter this is a measure in square meter right this is a measure in square meter and perimeter measure in only a meter area in measure in square meter square centimeter this is in square centimeter okay because the unit is centimeter so we are measuring in square centimeter आता बघा आपण काय केलं त्याचे पार्ट केले 1 सेंटीमीटरचे पार्ट केले आणि एक जो पार्ट आला आपला तो किती झाला 1 स्क्वेअर मीटरचा आला बरोबर आता आपण असं बोलू शकतो बरोबर एबीसीडी
3 रो आणि 6 कॉलम. कॉलम म्हणजे काय? हे बघा, कॉलम म्हणजे जे आपण हे कॉलम आहेत. ओके, हे काय आहेत? कॉलम. हे किती झालेत? 6 कॉलम झालेत. आणि दिस इज अ 3 rows. This is a 3 rows. बरोबर? 6 column and 3 rows. Correct? So we are called the number of square in the rectangle is 3 multiply 6, 18. आपण 3 काय घेतलं? 3 is our breadth and 6 is our length. किंवा लेंथ पहिली घ्या, ब्रेथ पाठी घ्या. आपण काय घेतलं? लेंथ आणि ब्रेथ यांच्या मल्टिप्लाय करून आपल्याला काय आलं? एरिया आलं. बरोबर? We are calculate the area multiply length and breadth. So we are also say that therefore the area of the rectangle ABCD is 18 centimeter. Okay, square centimeter. So the area of the rectangle equal to length multiply breadth. Okay, this is our formula. This is our formula. What is the formula? The area of rectangle equal to length multiply breadth. फॉर्म्युला तुम्हाला समजलं? रेक्टेंगलचं फॉर्म्युला समजलं? तर हे फॉर्म्युला यूज करून आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, हे फॉर्म्युला यूज करून आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. जसं आपण पेरिमीटर बघितलं रेक्टेंगलचं. पेरिमीटर काय आहे? पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ. व्हॉट इज द एरिया ऑफ रेक्टेंगल? लेंथ मल्टिप्लाय ब्रेथ. ठीक आहे, एक्झाम्पल बघू आपण. वर्ड एक्झाम्पल एक. ठीक आहे. व्हॉट इज द एरिया ऑफ रेक्टेंगल ऑफ लेंथ 20 सेंटीमीटर अँड ब्रेथ 15 सेंटीमीटर. आता आपल्याला लेंथ किती काय काय दिले बघा. व्हॉट इज गिवन? इज अ लेंथ 20 सेंटीमीटर अँड विड्थ 15 सेंटीमीटर, म्हणजे ब्रेथ 15 सेंटीमीटर. विड्थ इक्वल टू ब्रेथ. करेक्ट. सो आपण यूज करू फॉर्म्युला. पहिले गिवन लिहू. चला, व्हॉट इज गिवन? लेंथ. लेंथ इज 20 सेंटीमीटर अँड ब्रेथ इज 15 centimeter. We use formula area of rectangle equal to length multiply breadth. That is a put the value length 20, breadth 15. 15 to the 15 to the 15 to the 30. Correct? 15 to the 30 and is 0. 300 is our answer and it is measured in square centimeter. Correct? So our is 300. So what is the area? Area of rectangle is 300 square centimeter. Because unit is centimeter. So square centimeter. समजलं? ठीक आहे, नेक्स्ट जाऊ आपण. बघा, the wall that 4 meter long 3 meter wide has been painted. आपल्याला वॉल दिलेले बघा. वॉल किती दिलेले आहे? 4 मीटर लेंथ आणि 3 मीटर वाईड. आपल्याला ती पेंट करायची. बरोबर आहे. इफ लेबर चार्ज आर 25 पर स्क्वेअर मीटर. लेबर चार्ज किती दिलाय? 25 रुपीज दिलाय पर स्क्वेअर मीटर. एका स्क्वेअर मीटरचे 25 रुपये, 25 रुपीज. व्हॉट इज द कॉस्ट ऑफ द लेबर पेंट दिस वॉल? आपल्याला कॉस्ट काढायची आहे. बघा, एरियामध्ये आपल्याला काय काढता येतो आपल्या जीवनात. ठीक आहे, रोजच्या जीवनात एरियाचा उपयोग कशासाठी होतो बघा. पेंट जर का लेबरचा जर आपल्याला कॉस्ट काढायची असेल, बरोबर, पेंटिंगची कॉस्ट काढायची असेल, किंवा फ्लोअर आपल्याला टाईल्स मारायची असेल फ्लोअरवरती, तरी सुद्धा आपल्याला एरियाचा उपयोग पडतो. आपण एरिया काढून आपल्याला समजू शकतो किती आपल्याला टाईल्स लागणार आहेत, किती लेबर लागणार आहे आपल्याला, किती कॉस्ट लागणार आहे. हे एरिया जर आपल्याला माहिती असेल तर आपण काढू शकतो. ओके, आता बघूया आपण काय काय दिले आपल्याला. काय काय दिले बघा. गिवन काय काय दिले. लेंथ किती दिलेली आहे? 4 मीटर. विड्थ किती दिलेली आहे? 3 मीटर. करेक्ट. आता आपल्याला लेंथ भेटली, ब्रेथ भेटली. आता आपल्याला काय करायला लागेल? एरिया काढायला लागेल पाहिजे. फर्स्ट एरिया काय फॉर्म्युला आहे? एरिया ऑफ रेक्टेंगल इक्वल टू लेंथ मल्टिप्लाय ब्रेथ. दॅट इज अ एरिया ऑफ रेक्टेंगल इक्वल टू लेंथ मल्टिप्लाय ब्रेथ. लेंथ किती दिलेली आहे? 4 मल्टिप्लाय 3. 4 मल्टिप्लाय 3, 4 3 12.
12 मीटर 12 मीटर. ओके, हे आपल्याला काय भेटलंय? एरिया भेटलंय. आता आपल्याला काय करायला लागेल? कॉस्ट काढायला लागेल. बरोबर आहे? द एरिया ऑफ रेक्टेंगल, देअरफॉर द एरिया ऑफ रेक्टेंगल वॉल इज 12 स्क्वेअर सेंटीमीटर. आता आपल्याला काय दिलेलं आहे? लेबर चार्जेस दिले. किती लेबर चार्जेस आहेत? 25 स्क्वेअर मीटर. ओके, सो वी आर मल्टिप्लाय 12 मल्टिप्लाय 25. 12 मल्टिप्लाय 25 केल्यानंतर काय भेटेल आपल्याला? कॉस्ट ऑफ दी लेबर पेंटिंग. सो if the labor charges are the 25 square meter, okay, the cost of the labor painting this wall equal to 12 multiply 25. 12 multiply 25, that is a 12 5 12 5 60, 12 5 60, 6, okay, 12 to the 24, 24 plus 6 30, 300 rupees. आलं बघा, our answer is 300 rupees. So therefore the cost of the labor of the painting this wall is 300 rupees. Okay, आता आपण रेक्टेंगल बघितलं. पुढल्या लेक्चरला आपण काय बघणार? स्क्वेअरचं बघणार आहोत. स्क्वेअर बद्दल आपण बघणार आहोत. नंतर आपण प्रॉब्लेम सेट सॉल्व्ह करू. तर हे फॉर्म्युले तुम्ही यात लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडला पण शेअर करा. ठीक आहे, थँक्यू व्हेरी मच.